हाय फ्रेंड्स, कसे आहेत? मजेत ना? मी रितिका शिंदे, रितिका इज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला नवीन असताना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तुमच्यासाठी आज नवीन रेसिपी घेऊन आले, अंडा भुर्जी राईस. चला आपण साहित्य पाहूया. आता आपण साहित्य पाहून घेऊया. एक छोटा टॅमॅटो, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले, चवीनुसार मीठ, कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेले, घरचा मसाला 5 चमचे, अर्धा चमचा हळद, 3 अंडी घेतलेली आणि रेग्युलर प्रमाणे आपण हा राईस शिजून घेतलेला आहे. हा तांदूळ मी 9 पीस घेतलेला आहे. कुकरला मी मीडियम हीटवर 3 शिट्ट्या घेऊया. आता तेल तापलेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. एक बाउल मी पूर्ण कांदा टाकून घेतलेला आहे. आणि कांद्याचा कलर बदलसपर्यंत कांदा पूर्णपणे तेलात ट्रान्सफर करून घ्यायचा. मी थोडंसं मीठ टाकत आहे. कांदा लवकर परततो मिठाने, नकळत टाकलेला आहे. आणि हाय फ्लेमवर मी कांदा पूर्णपणे ट्रान्सफर करून घेत आहे. थोडा कांद्याचा रंग बदलत आला की आपण टॅमॅटो टाकून घ्यायचा. टॅमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा तेलात. आणि भात पूर्णपणे मोकळा झाला पाहिजे, चिकट भात घ्यायचा नाही आहे. आणि तांदूळ तुम्ही कुठलाही बिर्याणीला वापरतोच तांदूळ वापरायचा. कांद्याचा रंग बदलत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी त्यात 1 वाटी टॅमॅटो टाकत आहे. टॅमॅटो टाकल्यानंतर मीडियम हीटवर गॅस ठेवायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर अर्धा चमचा जी हळद घेतली ती मी हळद टाकत आहे. आणि घरगुती मसाला 5 चमचे घेतलेले आहे, तो पूर्णपणे मी टाकत आहे. मी आता अंडी फोडून घेत आहे. पूर्णपणे आता हलवून घ्यायचं आहे. पूर्णपणे ही भुर्जी बनल्याशिवाय राईस टाकायचा नाही आहे. आणि चवीनुसार मीठ, भातात पण मीठ आहे त्यामुळे मीठ थोडंसं विचार करूनच टाकायचा. नाहीतर मग भातात जेवढं टाकायचं त्याच्या कमी भुर्जी राईसला टाकायचं, किंवा भातात कमी टाकला असेल तर भुर्जी राईसला बरोबर टाकायचं. आपल्याला भुर्जी बनत आलेली आहे. आता तुम्ही 5-10 मिनिटांनी राईस टाकणार आहे. तुम्ही बघू शकता भुर्जी किती बारीक मी मॅश केलेली आहे. आणि कंटिन्यू आपला चमचा तो पूर्णपणे भुर्जीमध्ये मॅश करत राहायचा. भुर्जी बनलेली आहे. मी भात आहे ना पूर्णपणे मोकळा करून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. हा तांदूळ माझा 9 पीस आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने कुठलाही घेऊ शकता. पण बिर्याणीचाच घ्या, दुसरा कुठला वापरू नका.
आणि ह्या प्रोसेसला गॅस पूर्णपणे लो ठेवायचा. पूर्णपणे एकत्र करायचा. पाच ते 10 मिनिटं मी असंच ठेवणार आहे. एक 5 ते 10 मिनिटांनी आपला राईस तयार आहे. अशा तऱ्हेने आपला राईस तयार झालेला आहे. मी डिशमध्ये सर्व करत आहे. बघू शकता तुम्ही किती सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. आणि त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहे. अशा तऱ्हेने आपला अंडा राईस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. नक्की ट्राय मारा आणि तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईन. अशा तऱ्हेने आपला अंडा राईस तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून सांगा कसा झाला म्हणून. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी येत जाईन मी घेऊन तुमच्यासाठी. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.